कोमल, माझी बायको, माझं सर्व काही. ह्या एका वर्षामध्ये तुम्ही माझ्याबद्दल खूप काही ऐकलंय. जसं की माझा स्वभाव, माझे विचार. पण आज मला बोलायचं आहे माझ्या बायकोबद्दल. खरं तर कोमल मला आवडण्याचं फक्त एकच कारण आहे. तिने माझ्यावरती केलेलं निस्वार्थ प्रेम. ते पण विदाऊट एनी एक्स्पेक्टेशन्स. आत्ताच्या जनरेशनमध्ये जिथे तुम्हाला फिजिकल रिलेशनशिप, फ्रेंड्स विथ बेनिफिट, पैशांसाठी ठेवलेलं नातं इझिली मिळून जाईल. पण याच जनरेशनमध्ये मला माझं खरं प्रेम मिळालंय. या 2 वर्षामध्ये कोमलने खूप काही सॅक्रिफाईस केलंय आणि खूप काही माझ्यासाठी सहन केलंय आणि तिच्याचमुळे आज आमचं नातं टिकून आहे. अजून काय बोलू कोमलबद्दल? खरं तर मी खूप लकी फील करतो, की अशा जनरेशनमध्ये मला कोमलसारखी बायको भेटली आहे. शेवटी मी एवढंच सांगेन, मला कितीही कष्ट करावे लागले तरी चालतील, पण मी कोमलचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करणार. तर कसा वाटला आजचा व्लॉग माझ्या आवाजामध्ये? हे नक्की तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा. कोमलसारखं तर मला म्हणता येत नाही. हे माझं फर्स्ट ट्राय होतं. पण तुम्हाला माझ्या आवाजामध्ये व्लॉग ऐकायला आवडतील, तर तुम्ही नक्की तेही कॉमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत हसत राहा, प्रेम करत राहा, एन्जॉय करत राहा आणि टाटा, गुड नाईट, बाय.